नमस्ते, मी शिंपल्याची भजी बनवते. त्याचं साहित्य दाखवते. हे शिंपले आहे आणि या शिंपल्या आहेत ना, मी उकडून आहे ना आतल्या ह्या शिंपल्या कवच्या टाकून दिल्या आहे आणि आतल्या शिंपल्या काढून घेतल्या आहे. आणि ह्याची मी रेसिपी पहिली दाखवलेली आहे, म्हणजे शिंपल्या साफ कशा करायच्या ते वगैरे ते सर्व दाखवलं आहे. आता याच्यासाठी लागणार हे साहित्य दाखवते. हे बेसन आहे, म्हणजे आपल्याला जेवढं बेसन लागेल ना त्याच्यामध्ये तेवढं घ्यायचं आहे. हे तांदळाचं पीठ आहे. हे शेजवान चटणी घेतली आहे 1 पॅकेट, हे 10 रुपयाला भेटतो. आणि त्याच्यासाठी हे लसूण आहे आणि अद्रक आहे, हे असं बारीक करून चेचून घेतलेलं आहे. ही कोथिंबीर आहे अर्धी वाटी घेतलेली. त्याच्यासाठी हे मीठ घ्यायचं आहे चवीपुरतं. हा मसाला आहे, कोकणी मसाला आहे माझा, म्हणजे आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं घ्यायचं, अर्धा चमचा 1 चमचा. आता आपल्याकडे लाल मिरची पावडर असेल ना खाली, तर आपण मिरची पावडर, धना पावडर आणि गरम मसाला घ्यायचा. आणि एक अंडा घेतला आहे. आता मी तुम्हाला आहे ना हे सगळं मिक्स करून दाखवते. आता मी त्याच्यामध्ये पहिलं मीठ टाकते. आता त्याच्यानंतर हे अर्धा चमचा घेतला आहे मसाला. हे अद्रक आणि लसूण आहे. आपल्याकडे पेस्ट असली ना बारीक बनवलेली तर ती घ्यायची 1 चमचा. आणि याच्यामध्ये आहे ना मी अंडं फोडून टाकते. आता हे सगळं आहे ना असं जरा मिक्स करून घेते. आता त्याच्यामध्ये आहे ना मी चण्याचं पीठ घेते, म्हणजे आपल्याला जेवढं लागेल ना तेवढं घ्यायचं आहे. पहिले 3 चमचे घेतले. 2 चमचे तांदळाचं पीठ घेते. तांदळाचं पीठ कशाला घ्यायचं, म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, म्हणजे कुरकुरीतपणा येतो. त्याला आहे ना आपल्याला थोडं पाणी लागेल. त्यात पाणी घेते, थोडं दाखवते किती घ्यायचं ते. आता मी याच्यामध्ये आहे ना हे शेजवान चटणीचं पाकिट घेतलं आहे, ते फोडते. आपण 1 पाकिट घेतलं ना शेजवान चटणीचं, तर आपल्याला सोया सॉस, चिली सॉस हे सगळं आणायला नको. हे आता 1 पॅकेट आहे ना, 2-3 चमचे असणार ते. आता याच्यामध्ये आहे ना मी थोडंसं पाणी टाकते. आणि आता आपल्याला अजून पीठ लागलं ना तर आपण टाकायचं. म्हणजे आपल्याला भजीसारखं करायचं आहे. आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये अजून मी थोडंसं 1 चमचा आहे ना चण्याचं पीठ घेते, म्हणजे बेसन. असं चांगलं मिक्स करायचं. आणि आता याच्यामध्ये आहे ना कोथिंबीर टाकायची. आपल्याला जर जास्त भजी पाहिजे असेल ना, अशी करायची असेल ना, जास्त माणसं असतील ना, तर आपण पिठाचं प्रमाण वाढवायचा आणि मसाला वाढवायचा थोडासा. बाकी सगळं साहित्य बरोबर आहे. बेसन वाढवायचं, तांदळाचं पीठ वाढवायचं आणि मीठ, मसाला हे सगळं साहित्य वाढवायचं. हे शिंपल्या तेवढेच असले तरी पण. आता त्याच्यामध्ये आहे ना ही कोथिंबीर टाकते. आता मस्त झाले, छान घट्ट झाले एकदम. आता मी आहे ना हे आता आपण कसं तेल तापेपर्यंत आहे ना असं सगळं मिक्स करून टाकून ठेवायचं. तेल तापलं की आपण तेलामध्ये पटापट थोडं थोडं असं सोडायचं. 5 मिनिटं झाकून ठेवायचं.
तेल तापलंय आता. आता मी काय करते, तर आता कालवून ठेवलंय, 5 मिनिटं झाली. आता ह्याच्यामध्ये मला आहे ना थोडंसं तेलाचं मोहन टाकायचं आहे. कारण काय माहिती आहे, मग तेलकटपणा राहत नाही भजीमध्ये. आता थोडंसं आहे ना तापलेलं तेल आता थोडं टाकायचं गरम गरम. आता हे मस्त मिश्रण केलं आहे सगळं. आता मी हे तेलामध्ये सोडून दाखवते तुम्हाला. छोटे छोटे आहेत ना, आपण भजीसारखे सोडायचे. आता उलटे फिरवले आहे. त्याचा चांगले ब्राऊन कलर होईपर्यंत आहे ना ते आपण फ्राय करायची. लगेच काढायचे नाही कच्चे. मस्त छान झाले, गोल्डन झाले जसे. आता मी काढते आणि असे सगळे आहेत ना तुम्हाला तळून दाखवते. शिंपल्याची भजी मस्त छान झालेली आहे. अशी तुम्ही पण बनवा.